दर एका मनशा मदीं 64 कला आसतात. तशेंच ह्या युगांत आनी एक कला म्हळ्यार इंट्रस्ट. तशें दर एका कलाकारांक आर्थीक गरज आसता. तशेंच ह्या कलाकारांक घराब्यांचो आनी समाजाचो तेंको मेळपूय गरजेचो अशें PS सूर्यवंशीन नवचेतना युवक संघ पेडण्याच्या सत्कार सुवाळ्याक सांगलें. ह्या युगांत कलाकारांची खूब गरज आसा अशें संजय हरमलकारान सांगलें. ह्या सुवाळ्याक समाजसेवक मनोहर तळवणकर, मोपा पोलीस ठाण्याचे निरीक्षक महेश केरकार, नवचेतना युवक संघाचे अध्यक्ष कृष्णा पालयेकार, कासरवडणे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष बाबूराव गाड हे हाजीर आशिल्ले. कवर आम्ही आता कपडे घातलाय, ही डिझाईन ही सुद्धा आर्टिस्ट शिवाय होत नाही, लक्षात घ्या. एखादी गाडी मोटरसायकल कार कंपन्यांमध्ये पण आर्टिस्ट असतात, ते गाड्यांचे डिझाईन वगैरे करतात. सगळीकडे जिथे आर्टिस्ट नाही असं कुठलंच काम होऊ शकत नाही. चित्रकारांची फार गरज असते. ऍडव्हर्टायझिंग, पिक्चर मधल्या ऍड, टीव्ही मध्ये ऍड बघतात तुम्ही, हे सगळे आमचे आर्ट कॉलेजचे मुलं करतात. सगळं ऍडव्हर्टायझिंग, दुकानामध्ये रॅपिंग, कुठल्या तरी प्रोडक्ट. प्रत्येक माणसामध्ये 64 कला असतात आणि ह्या युगामध्ये आता आणखीन एक कला आहे झालेली आहे आणि ती म्हणजे इंटरनेटची कला. तर ह्या 64 कला सुद्धा आपण इम्प्रूव्ह करू शकतो, वाढवू शकतो. फक्त त्याला साथ मिळायला पाहिजे, प्रोत्साहन मिळायला पाहिजे, घराकडून मिळायला पाहिजे, आजूबाजूच्या मित्रमंडळीकडून मिळायला पाहिजे, समाजाकडून मिळायला पाहिजे. तेव्हा तो माणूस किंवा ती व्यक्ती मग त्या कलेमध्ये माहीर होऊ शकते. आमच्या अनिश कुमार ओकेना मला वाटतं वडिलांच्याकडून ही देणगी मिळालेली आहे. म्हणजे घरामध्ये वातावरण होतं, त्यामुळं त्यांना कलेची आवड निर्माण झाली आणि त्यांनी मग त्या कलेमध्ये इम्प्रूव्हमेंट करत गेले. आणि मी जास्त काही बोलत नाही, आणखी बोलणार आहे तेव्हा मी